ओके. तर पहिल्यापासून बघू आपण. ओके, ठीक आहे. तर आज आपण आपल्या TY-B.Sc पेपर फर्स्टमधील युनिट फर्स्टमधील रिमान इंटिग्रॅबिलिटी ह्या पॉईंटविषयी डिस्कस करणार आहोत. ऑलरेडी आपण मागच्या लेक्चरमध्ये मल्टिपल इंटिग्रल म्हणजे काय, रेक्टँगल म्हणजे काय, पार्टिशन म्हणजे काय, सब पार्टिशन म्हणजे काय, ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे. तर मल्टिपल इंटिग्रलमध्ये बेसिकली तुम्हाला माहीत आहे की डबल इंटिग्रेशन, बरोबर, या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील 12वीमध्ये वगैरे. तर त्याचं बेसिक आपण बघत आहोत की ते डबल इंटिग्रल असण्यासाठी फंक्शन कोणत्या कंडिशन सॅटिस्फाय करायला पाहिजे. तर ती कंडिशन जी आहे ती रिमान या मॅथमॅटिशियनने दिलेली आहे. तर रिमान क्रायटेरिया फॉर इंटिग्रॅबिलिटी काय सांगतो, लेट एफ फ्रॉम क्लोज इंटरवल ए बी टू क्रॉस क्लोज टू सी डी, म्हणजे हा एक रेक्टँगल आहे, टू आर बी अ बाउंडेड फंक्शन, देन f is integrable over the rectangle AB cross CD if and only for every epsilon greater than 0 there exists a partition P of this rectangle such that this condition get satisfies. Okay, now here the condition if and only, बरोबर, म्हणजे implies and implied both way this implication holds. That is, समजा एक there exists a partition P of this closed interval AB such that UPF minus LPF less than epsilon, then we say that f is integrable over this rectangle and f जर रेक्टँगल असेल तर ही कंडिशन सॅटिस्फाय होते. पहिल्यांदा आपण ही कंडिशन घेऊ, एक रेक्टँगल घेतला आणि f हा इंटिग्रेबल आहे, म्हणजेच ही कंडिशन सॅटिस्फाय होईल. एल ऑफ एफ इज इक्वल टू यू ऑफ एफ. एल ऑफ एफ म्हणजे काय आहे, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. एल ऑफ एफ काय असतं एल ऑफ एफ म्हणजे बघा, एल ऑफ एफ इज डिनोटेड बाय और डिफाइंड बाय एल ऑफ एफ इज इक्वल टू लीस्ट अप्पर बाउंड, कशाचा, जेवढे सगळे LPF असतील, ओव्हर द पार्टिशन P इज पार्टिशन ऑफ द रेक्टँगल AB क्रॉस CD, बरोबर. हे मी मागच्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं होतं LPF म्हणजे काय. सिमिलरली UPF काय असेल मग, म्हणजे यू ऑफ एफ काय आहे, यू ऑफ एफ इज इक्वल टू ग्रेटेस्ट लोअर बाउंड of UPF where this P is partition of this closed AB cross CD. ठीक आहे. जर मग माझं फंक्शन जर इंटिग्रेबल असेल तर LPF आणि UPF ह्या दोन गोष्टी इक्वल असतात. कशामध्ये सांगितलं होतं मी, ही डॉरबॉक्स इनइक्वॅलिटी जी आपण प्रूव्ह केली त्याच्यामध्ये तुम्हाला मी एल ऑफ एफ आणि यू ऑफ एफ विषयी सांगितलं होतं, बरोबर. एल ऑफ एफ आणि यू ऑफ एफ विषयी सांगितलं होतं. मग एल ऑफ एफ जर हे असेल, याच्यावरून काय म्हणू शकतो, दिस इम्प्लाइज देर एक्झिस्ट अ पार्टिशन S1 of R such that there exists a partition R such that there exists the partition of R such that L of f minus epsilon by 2 L of f minus epsilon by 2 L of f minus epsilon by 2 is less than L of f minus epsilon by 2 is less than L of f comma S1. हे असं का लिहू शकलो मी, तर एल ऑफ एफ का आहे, लीस्ट अप्पर बाउंड आहे, बरोबर. अप्पर बाउंड आहे पण तो सगळ्यात छोटा अप्पर बाउंड आहे, म्हणजे याच्यातून एक जरी नंबर मी मायनस केला, छोट्यातला छोटा नंबर जरी यातून मी मायनस केला तर याच्यामध्ये एक नंबर असा असेल जो याच्यापेक्षा काय असणार आहे, मोठा असणार आहे. कारण का आहे, अप्पर बाउंड आहे पण तो सगळ्यात छोटा अप्पर बाउंड आहे, बरोबर. म्हणजे ह्यातला जो सगळ्यात मोठा एलिमेंट असेल, समजा ह्याच्यामधला जर सगळ्यात मोठा एलिमेंट एक्झिस्ट असेल तर लिमिटिंग केस यूज करून आपण लिस्ट अप्पर बाउंड डिफाईन करतो, बरोबर. याची सगळी थेरी तुम्हाला माहीत असेल. म्हणून याच्यातून जर मी एप्सायलन बाय एवढा छोटा, एप्सायलन कितीही छोटा असू द्या, जर एप्सायलन बाय 2 एवढा छोटा नंबर जर वजा केला तर याच्यामध्ये एक नंबर असा असेल, म्हणजे S1 हे पार्टिशन घेतलं मी,
वेगवेगळ्या पार्टिशनसाठी वेगवेगळे नंबर मिळतील. बरोबर, इथं फिक्स काय आहे, एफ फिक्स आहे. बरोबर, म्हणजे प्रत्येक पार्टिशनसाठी मला वेगवेगळे एल ऑफ एफ मिळतील. बरोबर, मग पीच्या ऐवजी मी दुसरं एक S1 पार्टिशन घेतलं तर ही कंडिशन माझी मिळेल मला. बरोबर, हे कशाहून लिहू शकलो, ॲज काय आहे, एल ऑफ एफ इज लीस्ट अप्पर बाउंड, ॲज एल ऑफ एफ इज लीस्ट अप्पर बाउंड. सिमिलरली काय लिहू शकतो आपण, सिमिलरली यू ऑफ एफ इज इक्वल टू काय सांगितलं होतं, ग्रेटेस्ट लोअर बाउंड ऑफ यू पी ऑफ एफ वेअर पी इज पार्टिशन ऑफ द रेक्टँगल आर. कसा डिफाईन केला आहे, ए बी क्रॉस सी डी. बरोबर, पार्टिशन ऑफ दिस रेक्टँगल आर, ए बी क्रॉस सी डी. मग असे, मग हा जर ग्रेटेस्ट लोअर बाउंड असेल, दिस इम्प्लायज देर एक्झिस्ट अ पार्टिशन S2 of R such that u of S2 comma f is less than u of f plus epsilon by 2 as u of f is greatest lower bound. u of f काय आहे, ग्रेटेस्ट लोअर बाउंड आहे. लोअर बाउंड आहे पण तो सगळ्यात मोठा लोअर बाउंड आहे. म्हणजे लोअर बाउंड खूप असतील ना, समजा कोणता सेट घेतला मी, सेट ऑफ नॅचरल नंबर घेतला, त्याच्यामध्ये एलिमेंट कोणते असतात, 1 2 3. बरोबर, त्याचा -1 पण लोअर बाउंड आहे, -2 पण लोअर बाउंड आहे, 0 पण लोअर बाउंड आहे आणि 0.999 हा पण लोअर बाउंड आहे. बरोबर, ठीक आहे, पण ह्याच्यामधला ग्रेटेस्ट लोअर बाउंड कोणता आहे, 0.9999 जो काय असेल तो त्याचा ग्रेटेस्ट लोअर बाउंड आहे. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये एक जरी नंबर मी ॲड केला तर तो 1 पेक्षा मोठा होईल. बरोबर, हेच सांगायचं इथं आपल्याला. u ऑफ S2 इज लेस दॅन u ऑफ f प्लस एप्सिलॉन बाय 2. लेट p इज इक्वल टू S1 युनियन S2, p इज इक्वल टू S1 युनियन S2, then L of S1 comma f is less than or equal to L of LP. डॉरबॉक्स इनइक्वालिटी आपण प्रूव्ह केली. L of S1 comma f is less than or equal to L of P comma f is less than or equal to UP comma f is less than of U of S2 comma f. मग याच्या क्वांटिटी यूज करा. हे जे आपण डिफाईन केलं होतं ते काय मिळेल आपल्याला, बट आपण काय घेतलं होतं, L of f मायनस epsilon by 2 is less than L of S1 comma f and U of S2 comma f is less than U of f plus epsilon by 2. ह्या दोन गोष्टी आपण घेतल्या होत्या. बरोबर, मग ह्या गोष्टींचा जर मी ह्या इनइक्वालिटीमध्ये यूज केला तर काय मिळेल बघा, L of f मायनस एप्सायलन बाय 2, कारण L of f मायनस एप्सायलन बाय 2 हा कशापेक्षा लहान आहे, ह्याच्यापेक्षा लहान आहे. बरोबर, which is less than LPF. बरोबर, हा ऑलरेडी L of SF कशापेक्षा लहान आहे, L of P comma f is less than or equal to UPF is strictly greater than UP plus epsilon by 2. बरोबर, मग ह्या कंडिशन यूज करा, तुम्हाला काय मिळेल, हे जर सॉल्व केलं तुम्ही, UPF minus LPF is less than UPF plus epsilon by 2 minus LF plus epsilon by 2. बट आपण काय घेतलं होतं, फंक्शन हे माझं इंटिग्रेबल आहे. बरोबर, फंक्शन हे इंटिग्रेबल असल्यामुळे कुठली कंडिशन व्हॅलिड होत होती, LPF इज इक्वल टू UPF. पण इथं काय होईल, मग हे LPF आणि UPF दोन इक्वल क्वांटिटी अपोजिट साईडमध्ये असल्यामुळे कॅन्सल होतील आणि एप्सिलॉन बाय 2 आणि एप्सिलॉन बाय 2 1 होईल. म्हणजे आपण काय प्रूव्ह केलं, UPF मायनस LPF इज लेस दॅन एप्सिलॉन, आपण हे प्रूव्ह केलेलं आहे. नाव कन्व्हर्सली म्हणजे आपण काय प्रूव्ह केलं की एफ रिमान इंटिग्रेबल आहे असेल तर तर UPF मायनस LPF लेस दॅन एप्सिलॉन असतो. म्हणजे आपण काय प्रूव्ह केलेलं आहे, F is Riemann integrable, then
UPF minus LPF इज लेस दॅन इप्सायलन हे आपण प्रूव्ह केलेलं आहे. ठीक आहे. आता कन्व्हर्सली प्रूव्ह करायचं आहे आपल्याला. कन्व्हर्सली assume that for every epsilon greater than 0 there exists a partition P of R. There exists a partition P of R such that UPF minus LPF is less than epsilon. UPF minus LPF is less than epsilon. हे प्रूव्ह करायचं आहे. नाउ we know that LP of F is less than LF. LF is what? LF is the greatest lower bound of this numbers. बरोबर. LF हा काय आहे, असे जे सगळे पार्टिशन पासून हे नंबर्स डिफाईन करतो आपण, त्याचा हा लोअर बाउंड हा त्याचा काय आहे, अप्पर बाउंड आहे. बरोबर. लिस्ट अप्पर बाउंड आहे. बरोबर. LUB L ऑफ एफ आत्ता जस्ट आपण बघितलं होतं की L ऑफ एफ इज द लिस्ट अप्पर बाउंड ऑफ द सेट अँड UP ऑफ एफ इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू U ऑफ एफ. बरोबर. मग हे जर असेल तर आपण असं म्हणू शकतो U ऑफ एफ मायनस L ऑफ एफ इज लेस दॅन ऑर इक्वल टू UP ऑफ एफ मायनस LP ऑफ एफ, आणि हे आपण ॲज्युम केलेलं आहे विच इज लेस दॅन इप्सायलन. अँड दिस इज ट्रू फॉर एव्हरी इप्सायलन. दॅट इज, किंवा दिस इम्प्लाइज दॅट U of F minus L of F is less than epsilon for every epsilon greater than 0. This is true for every epsilon greater than 0. Now if it is this is true for every epsilon greater than 0, we can choose this epsilon as 1 by n, and as n tends to infinity this tends to 0. It means that U of F is equal to L of F is equal to, okay, or this implies that F is Riemann integrable. F is Riemann integrable. म्हणजे हा क्वेश्चन तुम्हाला ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की जर ही कंडिशन सॅटिस्फाय झाली तर फंक्शनला आपण काय म्हणतो, रिमान इंटिग्रेबल आहे. किंवा जर रिमान इंटिग्रेबल असेल तर म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय होते. ठीक आहे. तर ही महत्त्वाची थेरम होता जो तुम्ही लक्षात ठेवा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने. नेक्स्ट थेरम आहे काय सांगतो, लेट F फ्रॉम क्लोज्ड इंटरवल AB क्रॉस क्लोज्ड इंटरवल CD to R be an integrable function. Let small m and capital M be the infimum and supremum of F, be the infimum and supremum of F on the closed interval AB cross CD, that is on the rectangle. Then M into B minus A into D minus C is less than or equal to the double integral over the rectangle AB cross CD of this function f of
x comma y with over this rectangle is less than or equal to capital M into b minus a into d minus c. ठीक आहे. काय म्हटलंय, जर माझा एफ हा इंटिग्रेबल फंक्शन असेल आणि स्मॉल एम आणि कॅपिटल एम हे काय असतील माझे इन्फिमम कशाचे, ह्या फंक्शनचा. एम हा ह्या फंक्शनचा ह्या रेक्टँगलवरती काय आहे, इन्फिमम आहे, आणि कॅपिटल एम हा ह्या फंक्शनचा ह्या रेक्टँगलवरती सुप्रीमम आहे, देन दिस इनइक्वॅलिटी गेट होल्ड. ठीक आहे. प्रूफ बघूया आपण. Proof. Let R is equal to A comma B cross C comma D. Let P1 is equal to, or P1 be a partition of closed interval AB, that is P1 is equal to A is equal to x0, x1, x2 to so on xn is equal to B, and P2 is equal to C is equal to y0, y1, y2 to so on yn is equal to C to D. This is the partition of the closed interval AB, and this is the partition of the closed interval CD. This is the partition of the closed interval CD. Let capital P is equal to P1 cross P2. Let capital P is equal to P1 cross P2, and P divides this rectangle R as Rij for I is equal to 1 to n, j is equal to 1 to t. Suppose this is up to t, 1 to t, such that Rij is equal to xi minus 1 to xi cross yi minus 1 to yi minus 1 to y. This is the sub rectangle of this given rectangle R. Then by the theorem, that is the by Darboux inequality, we have m into b minus a into d minus c is less than lpf is less than upf is less than capital M into b minus a into d minus c. ही इनइक्वॅलिटी आपण कशामध्ये बघितलेली आहे, डॉर्बॉक्स इनइक्वॅलिटी पहिल्या लेक्चरमध्ये आपण बघितलेली आहे. बट जर एफ माझं रेक्टँगल इंटिग्रेबल फंक्शन असेल तर एलपीएफ इज लेस दॅन एल ऑफ एफ अँड यूपीएफ इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू यू ऑफ एफ, बरोबर. अँड एफ इज डबल इंटिग्रेबल, बरोबर. एफ जर डबल इंटिग्रेबल असेल अँड एफ इज डबल इंटिग्रेबल, f is double integrable over the rectangle R, this implies that काय इम्प्लाय करतो, L of f is equal to u of f is equal to double integral of this function f over R. So this implies that capital M into b minus a into d minus c is less than sorry, here not capital, small m into b minus a into d minus c is less than lp of f is less than
L of f is equal to, sorry, L of f is equal to U of f is less than UP of f is again less than capital M into B minus A into D minus C into D minus C. So this implies that small m into b minus a into d minus c is less than, ह्याच्याऐवजी आपण काय घेतलं, एल पी एफ आणि यू पी एफची ऐवजी डबल इंटिग्रल ऑफ दिस फंक्शन एफ ओव्हर द रेक्टँगल आर इज लेस दॅन कॅपिटल एम इंटू बी मायनस ए इंटू डी मायनस सी. बरोबर, इनइक्वॅलिटी लक्षात ठेवा, एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. ठीक आहे, मग एम सी क्यूजमध्ये. ओके, तर आता याचं एक आपण एक्झाम्पल व्हॅलिडेट करू शकतो की हाऊ दिस रेक्टँगल और हाऊ दिस इनइक्वालिटी विल बी यूज्ड. सो एग्जाम्पल कहाँ है, एग्जाम्पल लेट एफ डिफाइंड फ्रॉम द रेक्टेंगल 1,2 क्रॉस 3,4 to R be defined by the function f of x comma y is equal to x plus 4y. Prove that f is integrable on 1,2 cross 3,4 and evaluate double integration of this function over the rectangle 1,2 cross 3,4. This is the question. That is, we have given a question that prove that the given function is integrable and evaluate this integration, double integration. मग सोल्युशन कसं आहे, सोल्युशन बघा. वी हॅव काय दिलेलं आहे आपल्याला, वी हॅव बघा, हा रेक्टँगल म्हणजे काय दिलंय, ए बी क्रॉस सी डी इज इक्वल टू 1,2 क्रॉस 3,4 हे दिलेलं आहे. बरोबर, 1,2 क्रॉस 3,4. लेट P1 त्याचे पार्टिशन्स करू आपण, याचेही पार्टिशन करायचे आहेत आणि याचेही पार्टिशन करायचे आहेत. P1 इज इक्वल टू x0 x1 up to xn is equal to b and P2 is equal to y0 y1 up to yt म्हणजे काय असेल तो d. आणि p कसा डिफाइन केला, P1 क्रॉस P2. आणि सब रेक्टँगल्स कसे डिफाइन केले मग, xi मायनस 1 टू xi क्रॉस yi मायनस 1 टू किंवा yj मायनस 1 टू yj. बरोबर, म्हणजे हा सब रेक्टँगल कसा असेल, जर याचं मी फिगर आउट केला तर काय मिळेल तुम्हाला, समजा असा एक रेक्टँगल मिळेल ना. बरोबर ना, बरोबर की नाही, हा असा एक रेक्टँगल मिळेल. In each of the rectangle, infimum value is obtained at xi minus 1, yj minus 1 and supremum is attained at xi yi. बघा, आता हा जो फंक्शन आहे याच्यामध्ये व्हॅल्यूज कशा आहेत, तुमचा बेसिकली हा असा असेल, सॉरी, आणि हा तुमचा समजा 3D प्लॉट करून बघू आपण. ठीक आहे, बरोबर. समजा याच्यामध्ये तुम्ही एक रेक्टँगल डिफाइन केला जो समजा ह्या प्लेनमध्ये आहे. ठीक आहे, याच्यामध्ये मग कसा असेल तो, हा रेक्टँगल जर डिफाइन केला मी तर तो कसा असेल, समजा एका पर्टिक्युलर पॉईंटसाठी याचे पॉईंट्स कसे असणार आहेत, xi मायनस 1
कॉमा वाय जे, समजा हा पॉईंट आहे बरोबर, हा पॉईंट आहे समजा तुमचा, कारण इथं जे पॉईंट्स आहेत ते काय आहेत बघा, हा समजा तुमचा xi-1 आहे आणि हा xi आहे, हा yi-1 आहे आणि हा yi आहे बरोबर. मग इथं बघा ना काय येईल हा xi-1 yj, हा काय येईल xi-1 yj-1, हा काय येईल xi yj-1 आणि हा xi yj येईल बरोबर. हे तुमचे असे पॉईंट्स येतील बरोबर. आता तुमचं फंक्शन काय आहे बघा, फंक्शन जे डिफाईन केलेलं आहे ते लिनियर फंक्शन आहे बरोबर. मग लिनियर फंक्शनमध्ये फंक्शनच्या मॅक्सिमम व्हॅल्यूज कुठे अटेंड होतील बरोबर, अप्पर साईडला. म्हणून आपण असं म्हणू शकतो, इन ईच रेक्टँगल मॅक्सिमम इज और इन्फिमम व्हॅल्यू असं म्हणू आपण, इन्फिमम इज ऑब्टेन्ड ॲट, याच्यामधले मिनिमम व्हॅल्यू कुठं येईल रेक्टँगलची, इथं बरोबर ना. वाय इथं कमी आहे, एक्स कमी आहे बरोबर ना, वाय ह्या लोअर व्हॅल्यूला आहे, एक्स सुद्धा लोअर व्हॅल्यूला आहे, म्हणून लिनियर फंक्शन असल्यामुळे इथं लोअर व्हॅल्यू मिळाल आणि मॅक्सिमम व्हॅल्यू तुमची इथे मिळणार बरोबर. इन्फिमम इज अटेन्ड ॲट xi-1 yj-1 अँड सुप्रीमम इज अटेन्ड ॲट xi yj. समजलं काय लिहिलंय मी, कारण तुमचं दिलेलं फंक्शन हे काय आहे, लिनियर फंक्शन आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. दिलेलं फंक्शन लिनियर असल्यामुळे आपण फंक्शनच्या इन्फिमम आणि सुप्रीमम कुठे येईल हे आपण काढलं. म्हणजेच स्मॉल एम आय जे बघा, स्मॉल एम आय जे काय मिळेल मग, xi-1 प्लस 4 इंटू yj-1 आणि कॅपिटल एम आय जे इज इक्वल टू xi प्लस 4 yj, xi प्लस 4 yj. नाव LPF is equal to summation I runs from 1 to n, j runs from 1 to t, LPF आहे बरोबर. LPF साठी आपण काय करतो, फंक्शनचा LPF साठी स्मॉल एम आय जे इंटू आर आय डेल्टा आर आय जे, स्मॉल एम आय जे इंटू डेल्टा आर आय जे, म्हणजेच summation I runs from 1 to n, j runs from 1 to t, mij काय घेतलंय आपण, xi-1 प्लस 4 yj-1 आणि डेल्टा आर आय जे कसा काढेल, xi-1 yj-1 आणि सिमिलरली अँड UPF इज इक्वल टू, आता मी डायरेक्ट लिहितो, I runs from 1 to n, j runs from 1 to t, इथं स्मॉल एम आय जीच्या ऐवजी कॅपिटल एम आय जी, म्हणजे xi प्लस 4 yj, xi-1 yj-1 बरोबर. नाव युजिंग, आता आपल्याला बघा दोन नंबर्स असतील ए आणि बी, तर काय असं लिहू शकतो आपण, ए इज स्ट्रिक्टली लेस दॅन ए प्लस बी अपॉन 2 विच इज स्ट्रिक्टली लेस दॅन बी. मिड पॉईंट हा नेहमी मध्येच असणार आहे ना, सिंपल गोष्ट आहे. मग आपण ह्याचा यूज करून ह्याच्यामध्ये कसं लिहू शकतो बघा, xi-1 प्लस 4 yj इज लेस दॅन 1/2 xi-1 प्लस 4 yj-1 प्लस 1/2 xi प्लस 4 yj, हे कंप्लीट झालं, इज लेस दॅन हा पॉईंट. आता पहिल्यांदा मी हा लिहिला, आता हा पॉईंट इकडे, हा काय येईल xi प्लस 4 yj बरोबर. मग ह्याचा यूज करून आपण काय म्हणू शकतो, दिस इम्प्लाइज दॅट mij हा mij आहे इज लेस दॅन 1/2 xi-1 प्लस xi-1 प्लस xi-1 प्लस xi, हा हे सॉल्व केलं,
एक्स आय मायनस वन प्लस एक्स आय वेट. हे काय हे बघा, हे सॉल्व केलं आहे कसं, 1/2 एक्स आय मायनस वन प्लस 1/2 एक्स आय प्लस 1/2 इंटू 4 yj, म्हणजे हे 2 आणि 4 कॅन्सल होऊन इथे 2 राहील, 2 yj मायनस वन आणि इथं 2 yj, म्हणजे काय येईल 2 yj मायनस वन प्लस yj, बरोबर, 2yj minus I, which is strictly less than capital Mi, which is strictly less than capital Mij, which is strictly less than capital Mij. Now note that, बघा, note that काय दिलेलं आहे, note that summation of this 1/2 xi minus 1 plus xi plus 2 times yj minus 1 plus yj minus 1 plus yj minus 1, okay, yj minus 1, हे समेशन आहे, I runs from 1 to n, j runs from 1 to t, हे झालं into xi minus 1 xi minus 1 into yj minus 1 is equal to हे जर सॉल्व केलं मी, बरोबर, हे जर सॉल्व केलं तर काय भेटेल आपल्याला, बघा इथं काय आहे 1/2 xi minus 1 1/2 xi minus 1 प्लस xi आहे, 2 टाइम्स yj minus 1 yj आहे इंटू सॉरी xi minus 1 मायनस xi minus 1 आहे, yj minus 1 आहे, बरोबर. तर याच्यामध्ये आपण मल्टिप्लिकेशन करून जर समेशन आतमध्ये घेतला आहे ब्रॅकेटच्या आतमध्ये, तर आपल्याला काय मिळेल बघा, समेशन आहे xi minus 1 म्हणजे हे काय, ही एक पूर्ण क्वांटिटी आहे, ती एकदा ह्याला मल्टिप्लाय होईल, पूर्ण ह्याला मल्टिप्लाय होईल, बरोबर. म्हणजे जर ओव्हरऑल मी बघितलं तर काय मिळेल मला, विच इज इक्वल टू समेशन I runs from 1 to n, j runs from 1 to t, I runs from 1 to n, j runs from 1 to t, 1/2 xi square minus xi minus 1 square yj minus 1 plus summation I runs from 1 to n, summation j runs from 1 to t, 2 times yj square minus yj minus 1 square into xi minus 1, ठीक आहे. मग लेट अस सॉल्व दिस समेशन, वी गेट, म्हणजे पहिल्यांदा मी समेशन जे आहे ते त्या क्वांटिटीला दिल्या, म्हणजे समेशन I रन्स फ्रॉम 1 to n 1/2 xi स्क्वेअर मायनस xi मायनस 1 स्क्वेअर इंटू समेशन j रन्स फ्रॉम 1 to t yj minus 1 plus summation I runs from 1 to n 2 times yj square minus yj minus 1 square into summation j runs from, sorry, here summation, here the summation j runs from 1 to t, here the summation I runs from 1 to n xi minus 1, ठीक है, xi minus 1, and if we solve this, this is nothing but the length of the whole rectangle, first one AB, this is the length of the second rectangle CD, आणि त्याच्यामुळे आपल्याला काय मिळेल बघा, summation I runs from 1 to n 1/2 xi minus 1 square, ही whole rectangle second rectangle D minus C, plus summation j runs from 1 to n 2 times yj square minus yj minus 1 into AB, it means B minus A, बरोबर, इथपर्यंत भेटलं तुम्हाला, which is equal to 1/2, आता तिची पहिली सम आहे ती जर मी सॉल्व केली, x1 स्क्वेअर मायनस x0 स्क्वेअर प्लस x2 स्क्वेअर मायनस x1 स्क्वेअर
plus up to so on xn square minus xn minus 1 square into d minus c plus 2 times y1 square minus y0 square plus y2 square minus y1 square plus up to so on yt square minus yt minus 1 square into here we get b minus a. This is what like a telescopic series. So which terms get cancelled? Minus x1 plus x1 square, x2 square here, again here someone minus x2 square also add up, and here also we same minus y1 square प्लस y1 स्क्वेअर म्हणजे बरोबर आतल्या सगळ्या टर्म्स कॅन्सल होऊन इथं काय उरेल फक्त 1/2 इथं x0 उरलेला आहे, तर इथे काय उरणार आहे तुमच्याकडे प्लस वाली जी टर्म आहे म्हणजे xn हा होणार आहे xn स्क्वेअर म्हणजे काय उरला तुमच्याकडे xn स्क्वेअर मायनस x0 स्क्वेअर इंटू d मायनस c प्लस 2 टाइम्स yt स्क्वेअर मायनस y0 स्क्वेअर इंटू b मायनस a. बरोबर, म्हणजे जर हे लिहिलं तुम्ही तर तुम्हाला काय भेटेल बघा 1/2 b स्क्वेअर मायनस a स्क्वेअर इंटू d मायनस c प्लस 2 टाइम्स d स्क्वेअर मायनस c स्क्वेअर वेट d स्क्वेअर मायनस c स्क्वेअर into b minus a. This is equal to 1/2 b स्क्वेअर मायनस a स्क्वेअर. b आता बघा जो रेक्टँगल दिला होता तो काय होता म्हणजे ab क्रॉस cd इज इक्वल टू 1,2 क्रॉस 3,4. हा रेक्टँगल दिला आहे म्हणजे a ची व्हॅल्यू 1, b ची व्हॅल्यू 2, c ची व्हॅल्यू 3, d ची व्हॅल्यू 4 विच इज इक्वल टू 1/2 2 स्क्वेअर मायनस 1 स्क्वेअर 4 minus 3 plus 2 into 4 square minus 3 square into 2 minus 1 which is equal to 1/2 3 into 1 plus 2 into 16 minus 9 1 is equal to 3/2 plus 14 is equal to 15.5. म्हणजेच दिलेलं फंक्शन LPF आणि UPF जर काढायला गेलात तुम्ही LPF is less than 15.5 which is less than UPF for any partition P. This implies F is integrable. And integration double integration over this 1/2 cross 3/4 of this function. F काय डिफाइन केला होता x plus 4y of dA is equal to 15.5. बरोबर, तर हे असं तुम्हाला थिअरीने तुम्ही व्हॅलिडेट करू शकता आणि फंक्शनचं इंटिग्रेशन काढू शकता. ठीक आहे, नेक्स्ट एक एक्झाम्पल आहे, यू कॅन ट्राय विथ युअर सेल्फ. नेक्स्ट एक्झाम्पल, लेट S is equal to closed interval cross comma D, defined f from S to R by f of x comma y is defined by branch function x is equal to 1 minus 1. X and y are rationals and it is otherwise. Show that f is not integrable. F is not integrable. So just to find LPF
अँड यू पी एफ, जस्ट फाइंड एल पी एफ अँड यू पी एफ. आणि जर तुम्ही त्याचा एल ऑफ एफ आणि यू ऑफ एफ जर काढला, ठीक आहे, तर ते दोन इक्वल येणार नाही, ते दोन इक्वल येणार नाहीत. एल पी एफ आणि यू पी एफ जर फाइंड केला गेला तुम्ही तर ते वेगवेगळे येतील. दॅट्स वाय वी कॅन से दॅट एफ इज नॉट इंटिग्रेबल. दॅट्स वाय वी से दॅट एफ इज नॉट इंटिग्रेबल. ठीक आहे. तर आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जे ऑर्डिनरी तुम्ही जे एक्झाम्पल सॉल्व्ह केले ते बघणार आहोत. त्याच्या अगोदर हे एक्झाम्पल तुम्ही ट्राय करा, त्याचा एल पी एफ फाइंड करा आणि यू पी एफ फाइंड करा. ते दोन इक्वल येणार नाही, त्यामुळे हे फंक्शन काय असणार नाही, नॉट रिमान इंटिग्रेबल. ओके, थँक्यू.